Student, during second video we have seen dihybrid cross and law of dominance. So next point of topic inheritance and variation is law of segregation, and it is also known as law of purity of gametes. The law of segregation states that when hybrid F1 forms gamete, the alleles segregate from each other and enter in different gametes. The gametes formed are pure in that they carry only one allele each, either dominant allele or recessive allele. For example, hybrid tall plant shows two types of allele, capital T for tall and small t for dwarf. They remain together in hybrid form, and they segregate or separate during gamete formation in next generation, and this is the law of segregation. Here these allele remain together without mixing with each other, hence this law is also described as law of purity of gametes. The next point is important points of this law. First point is, it is universally accepted law because it is an applicable to all sexually reproducing organisms. It is known that organisms are diploid, 2m, with two sets of chromosomes, and gametes are haploid, means n. Thus gametes receive only one of the two factors, which remains together without mixing in the diploid organism. Second point is, this law is based on the fact that the alleles do not show any blending or mixing, and both the alleles character are recovered in the F2 generation, though one of these is not seen at the F1 stage. For example, the allele responsible for tall and dwarf character are capital T and small t respectively. These allele remain together without mixing with each other, and F1 generation shows tall and dwarf character is suppressed. But this dwarf character is obtained in F2 generation. Progeny of F2 generation shows dwarf character. So here the law is based on the fact that the allele do not show any blending or mixing, and both the alleles are recovered in the F2 generation, though one of these is not seen at the F1 stage. Third point is, during formation of gametes, these two alleles or factors obviously separate or segregate, otherwise recessive type will not appear in F2 generation. Fourth point is, the gametes which are formed are always pure for a particular character or trait. See here, cross between hybrid tall plant and hybrid tall plant. So during gamete formation, the alleles responsible for tall character and this allele is responsible for dwarf character, they segregate or separate. A gamete may carry either dominant or recessive factor, but not both. That's why it is also called as law of purity of gamete. म्हणजे या ठिकाणी हे जे अलील आहेत हे दोन्ही कॅपिटल टी आणि स्मॉल टी गॅमेटमध्ये येत नाही, आयदर कॅपिटल टी तरी येईल किंवा स्मॉल टी तरी येईल. सिअर दिस इज द डायग्रामॅटिक फॉर्म, द सेम क्रॉस हायब्रिड टॉल हायब्रिड टॉल, द जिनोटाइप्स आर कॅपिटल टी स्मॉल टी, जिनोटाइप्स कॅपिटल टी स्मॉल टी, ड्यूरिंग गॅमेट फॉर्मेशन दे सेग्रीगेट. Then third law is law of independent assortment. Statement of law of independent assortment. The law states that when hybrid possessing
two or more pairs of contrasting factors or alleles forms gametes. The factor in each pair segregate independently of the other pair. When hybrid possessing two or more pairs of contrasting factors, or it states that when two homozygous organisms differing in two or more pairs of contrasting characters are crossed, then the inheritance of one pair of contrasting character is independent of the other pair of contrasting character. See a third definition of law of independent assortment or statement. It states that in a cross between two pairs of contrasting character, factors or alleles responsible for these characters remain together without mixing with each other, means capital T, small t, capital R, small r. They remain together without mixing with each other in F1 generation and separate independently during gamete formation. It states that in a cross between two pairs of contrasting characters, factor responsible for these characters remains together without mixing with each other in F1 generation and separate independently during gamete formation, and each factor assort freely in F2 generation. Means allele responsible for two or more character, they remain together in F1 generation or in hybrid form, and during selfing they segregate, means separate hone, and each factor assort freely. Assort manje punna junne apan jalala F2 generation cha Punnett square madhe table pahila, tyachyamadhe pahila ki ते पुन्हा एकत्र आले, त्याला म्हणायचं assort freely in F2 generation. Shear cross first, same example is parent with round yellow seed is crossed with wrinkled green seed. This is a male plant and this is a female plant. Genotypes are capital R, capital R, capital Y, capital Y. The genotypes of wrinkled green seed is small r, small r, small y, small y. Then round yellow seeded plant produce gametes which contain capital R, small y. Then wrinkled green seed plant produce gametes which contain small r, small y alleles. Then F1 generation shows capital R, small r, capital Y, small y. This is hybrid round yellow seeded plant. Now cross second, selfing in F1 generation. Genotypes are capital R, small r, capital Y, small y. The genotypes are capital R, small r, capital Y, small y. Then this plant, hybrid round yellow seeded plant, produce four types of gametes. And patimagcha slide madhe mi te gametes kashe padayche sangitle hote. Ekka line madhe हे दोन पहिले अलील घ्यायचे, कॅपिटल आर आणि स्मॉल आर. त्याच्या पुढचे जोडी जे आहे ते प्रत्येक कॅपिटल आरशी वाय, कॅपिटल वाय स्मॉल वायची जोडी लावायची, स्मॉल आरची कॅपिटल वाय स्मॉल वायची जोडी. तर आपल्याला असे चार प्रकारचे गॅमेट्स दिसतील. आता हे फिमेल प्लांटमध्ये सुद्धा असे चार गॅमेट्स तयार होतील. त्यानंतर आपण नेक्स्ट पॉईंट पाहूया. प्रोजेनी ऑफ F2 जनरेशन आर ऑप्टेन इन पुनेट चेकर बोर्ड. मग प्रोजेनी कशी तयार होते, पाठीमागच्या स्लाइडमध्ये आपण पाहिलेलं आहे डायब्रेड क्रॉसच्या वेळेला. मग सुरुवातीला काय करायचं, या कॉलममध्ये मी कॅपिटल आर, कॅपिटल आर, कॅपिटल आर लिहून घेतली. कॅपिटल आर, कॅपिटल आर, कॅपिटल आर, कॅपिटल आर, हा आर जो आहे तो इथं पहिल्यांदा लिहून घेतला. त्यानंतर हा वाय जो आहे तो एक जागा सोडून लिहून घ्यायचा. इथे एक जागा मी सोडली कारण काय, याचं पेअरिंग इथे होतं. मग हा कॅपिटल वाय, कॅपिटल वाय, कॅपिटल वाय, कॅपिटल वाय इथे लिहून घेतला. त्यानंतर फिमेल गॅमेटचं पेअरिंग करायचं आहे. मग ज्या ठिकाणी आपण रिकामी जागा सोडली तिथे हा मी कॅपिटल आर घेतला आणि
हा कैपिटल वाय त्याच्या पुढे लिहिला, इथे कैपिटल आर दो नंबरला घेतला आणि स्मॉल वाय त्याच्या पुढे लिहिला, इथे स्मॉल आर कैपिटल आर च्या पुढे लिहिला, हा कैपिटल वाय त्याच्या पुढे लिहिला, त्यानंतर हा स्मॉल आर इथे लिहिला, त्यानंतर स्मॉल वाय इथे लिहिला। मग आपल्याला माहिती आहे की जो अलील डॉमिनंट असतो म्हणजे आपण कॅपिटलमध्ये लिहितो त्याचे कॅरेक्टर एक्सप्रेस होतात। आता इथे कॅपिटल आर आहे म्हणजे राऊंड कॅरेक्टर एक्सप्रेस होणार, कॅपिटल वाय आहे म्हणजे येलो कॅरेक्टर एक्सप्रेस होणार, इथे कॅपिटल आर आहे त्यामुळे राऊंड कॅरेक्टर एक्सप्रेस होणार, कॅपिटल वाय आहे त्यामुळे येलो कॅरेक्टर एक्सप्रेस होणार, कॅपिटल आर आहे त्याच्यामुळे राऊंड कॅरेक्टर, कॅपिटल वाय आहे त्याच्यामुळे येलो, इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर एक्सप्रेस होणार, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो कॅरेक्टर एक्सप्रेस होणार। आता या ठिकाणी सुद्धा आपण पहिल्यांदा कॅपिटल आर कॅपिटल आर कॅपिटल आर कॅपिटल आर कॅपिटल आर घेतलं, इथे कॅपिटल वाय आहे तो मी आता इथे दोन जागा सोडून घेतले, या सुरुवातीला मी एक जागा सोडली होती, आता इथे दोन जागा सोडली आणि स्मॉल वाय या ठिकाणी घेतलेलं आहे, स्मॉल वाय स्मॉल वाय स्मॉल वाय, कॅपिटल आर कॅपिटल वायला इथे मधल्या जागेत आणून ठेवलं, कॅपिटल आर कॅपिटल वाय, त्यानंतर कॅपिटल आर स्मॉल वायला मधल्या जागेत आणून ठेवलं, इथे स्मॉल आर स्मॉल वायला मधल्या जागेत आणून ठेवलं पहा, त्यानंतर स्मॉल आर स्मॉल वायला इथल्या मधल्या जागेत आणून ठेवलं। आता इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर दिसणार सीडचं, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो सीड दिसणार, इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर दिसणार, स्मॉल वाय असल्यामुळे ग्रीन कॅरेक्टर दिसणार, इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड दिसणार, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो दिसणार, कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड दिसणार। आता इथे मात्र दोन्ही कसे आहेत, स्मॉल आहे, त्यामुळे हे स्मॉल वाय अलील कशासाठी आहे, ग्रीन कॅरेक्टर एक्सप्रेस करतात, म्हणून इथे मी राऊंड ग्रीन। या ठिकाणी पण दोन स्मॉल वाय आहे त्यामुळे इथे ग्रीन कॅरेक्टर पाहायला मिळालं, स्मॉल आर घेतला, स्मॉल आर आणि कॅपिटल वाय। आता इथे पहिल्यांदा एक जागा रिकामी सोडली, इथे दोन जागा सोडल्या, आता इथे काय करायचं आहे, तर हे स्मॉल आर कॅपिटल वाय मध्येच घ्यायचे आणि त्याच्या बाजूला हे लिहायचे, म्हणून मी काय केलं, स्मॉल आर कॅपिटल वाय मध्ये घेतलेलं आहे, इथे स्मॉल आर कॅपिटल वाय स्मॉल आर कॅपिटल वाय स्मॉल आर कॅपिटल वाय, त्याच्या पुढे हे फिमेल गॅमेट घ्यायचे, कॅपिटल आर पुढे घेतला कॅपिटल वाय शेवटी घेतला, हा कॅपिटल आर पुढे घेतला स्मॉल वाय शेवटी घेतला, स्मॉल आर पुढे घेतला कॅपिटल वाय शेवटी घेतला, स्मॉल आर पुढे घेतला स्मॉल वाय नंतर घेतला। आता या ठिकाणी कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड येलो आणि वाय असल्यामुळे येलो कॅरेक्टर दिसणार, इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर दिसणार, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो कॅरेक्टर दिसणार, स्मॉल आर व्रिंकलसाठी आहे, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो म्हणजे व्रिंकल सीड आहे आणि त्याचा कलर कसा आहे, येलो, हे नवीन कॅरेक्टर तयार झालं, ते सुद्धा स्मॉल आर आहे म्हणजे व्रिंकल कॅरेक्टर दिसणार, कॅपिटल वाय वाय असल्यामुळे इथे येलो कॅरेक्टर दिसणार, इथे स्मॉल आर आणि स्मॉल वाय आहे, मग मी काय केलं, दोन नंबरला स्मॉल आर घेतला आणि परत एक जागा सोडून स्मॉल वाय घेतला, स्मॉल आर घेतला एक जागा सोडली स्मॉल वाय घेतला, स्मॉल आर घेतला एक जागा सोडली स्मॉल वाय घेतला, स्मॉल आर घेतला एक जागा सोडली स्मॉल वाय घेतला। या फिमेल गॅमेट जे आहे तो कॅपिटल आर पहिल्यांदा घेतला, कॅपिटल वाय जिथे जागा सोडली ती तिथे लिहिला, कॅपिटल आर पहिल्यांदा घेतला, स्मॉल वाय जिथे जागा सोडली ती तिथे लिहिला, स्मॉल आर पहिल्यांदा घेतला, कॅपिटल वाय जिथे जागा सोडली ती तिथे लिहिला, स्मॉल आर पहिल्यांदा घेतला, स्मॉल वाय जिथे जागा सोडली ती तिथे लिहिला, अशा प्रकारे जर टेबल तयार केलं तर चुकण्याची शक्यता कमी असते। तर इथे कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर दिसणार, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो कॅरेक्टर दिसणार, या ठिकाणी कॅपिटल आर असल्यामुळे राऊंड कॅरेक्टर दिसणार, दोन्ही स्मॉल वाय असल्यामुळे ग्रीन कॅरेक्टर दिसणार, इथे स्मॉल आर असल्यामुळे व्रिंकल्ड कॅरेक्टर दिसणार, कॅपिटल वाय असल्यामुळे येलो कॅरेक्टर दिसणार, इथे दोन्ही स्मॉल आर स्मॉल वाय आहेत, म्हणून या प्लांटमध्ये व्रिंकल्ड ग्रीन कॅरेक्टर दिसणार।
आता व्रिंकल ग्रीनचं आपल्याला या ठिकाणी एकच प्लांट मिळालेला आहे, राउंड ग्रीनचे मात्र तीन प्लांट मिळालेले आहेत, त्यानंतर व्रिंकल येलोचे तीन मिळालेले आहेत आणि राउंड येलोचे मात्र जास्त मिळाले आहेत 9. प्रोजेनीचा रेशियो जर पाहिला तर एफ टू जे फिनोटायपिक रेशियो इज 9:3:3:1. राउंड येलो 9 तयार झालेत, राउंड ग्रीन 3 तयार झालेत, व्रिंकल येलो 3 तयार झालेत, व्रिंकल ग्रीन 1 तयार झालेला. याच्यावरून काय लक्षात येतं की आर अलिन जे आहे रिस्पॉन्सिबल फॉर राउंड कॅरेक्टर, वाय रिस्पॉन्सिबल फॉर येलो कॅरेक्टर. ते या ठिकाणी बघा, कॅपिटल आर स्मॉल आर, कॅपिटल वाय स्मॉल वाय, हे अलील एकत्र आहे. दीज अलील आर रिस्पॉन्सिबल फॉर टू कॅरेक्टर, दॅट इज राउंड अँड येलो. दे रिमेन टुगेदर विदाउट मिक्सिंग विथ इच अदर. लॉ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट काय सांगतोय, द अलील आर फॅक्टर रिस्पॉन्सिबल फॉर टू ऑर मोर कॅरेक्टर, दे रिमेन टुगेदर विदाउट मिक्सिंग विथ इच अदर अँड दे सेपरेट आर सेग्रिगेट इंडिपेंडंटली ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन. सीयर दे सेपरेट इंडिपेंडंटली ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन अँड असॉर्ट. असॉर्ट म्हणजे पुन्हा जुळणे. असॉर्ट फ्रीली इन एफ टू जनरेशन, ते पुन्हा एकत्र जुळले आहे. सो दिस इज अबाउट लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. नेक्स्ट पॉइंट इज इम्पॉर्टंट पॉइंट ऑफ लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. दिस लॉ इज बेस्ड ऑन डायब्रिड क्रॉस. सेकंड पॉइंट इज इन डायब्रिड क्रॉस एफ टू फिनोटाइपिक रेशियो इज 9:3:3:1 इंडिकेट्स दॅट द टू पेयर्स ऑफ कॅरेक्टर्स बिहेव इंडिपेंडंट ऑफ इच अदर. इट कॅन बी कंक्लुडेड दॅट द टू कॅरेक्टर्स अंडर कन्सिडरेशन आर असॉर्टेड इंडिपेंडंटली गिव्हिंग राइज टू डिफरंट कॉम्बिनेशन. थर्ड पॉइंट इज इट इज अ बेसिक प्रिन्सिपल ऑफ जेनेटिक्स डेव्हलप बाय मेंडेल. फोर्थ पॉइंट इज इट डिस्क्राइब हाउ डिफरंट जीन्स और अलील्स प्रेझेंट ऑन सेपरेट क्रोमोझोम्स इंडिपेंडंटली सेपरेट फ्रॉम इच अदर ड्युरिंग फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. देन फिफ्थ पॉइंट इज दीज अलील्स आर देन रँडमली युनायटेड इन फर्टिलायझेशन. इट कॅन बी कंक्लुडेड दॅट द टू कॅरेक्टर्स अंडर कन्सिडरेशन आर असॉर्टेड इंडिपेंडंटली गिव्हिंग राइज टू डिफरंट कॉम्बिनेशन्स. एट पॉइंट इज दिस लॉ इज ऍप्लिकेबल टू ओनली दोज फॅक्टर डिस्टंटली प्रेझेंट ऑन द सेम क्रोमोझोम ऑर ऑकर ऑन डिफरंट क्रोमोझोम. सो दिस इज इम्पॉर्टंट पॉइंट बिकॉज वेन फॅक्टर्स आर अलील प्रेझेंट व्हेरी क्लोज, सच फॅक्टर्स डू नॉट सेपरेट ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन. सो दिस लॉ इज ऍप्लिकेबल ओनली दोज फॅक्टर डिस्टंटली, म्हणजे दूर दूर असतील फॅक्टर, म्हणजे कॅपिटल ए आणि फॅक्टर किंवा अलील आणि कॅपिटल बी अलील याच्यामध्ये किंवा जीनमध्ये जेव्हा जास्त अंतर असेल तेव्हाच हे अलील सेपरेट होतात. त्यामुळे हा लॉ फक्त कोणाला ॲप्लिकेबल आहे, तर दिस लॉ इज ॲप्लिकेबल टू ओनली दोज फॅक्टर डिस्टंटली प्रेझेंट ऑन द सेम क्रोमोझोम ऑर ऑकर ॲट डिफरंट क्रोमोझोम. आपण मॉर्गन्स एक्सपेरिमेंटमध्ये पाहणार आहोत की जर क्लोज जीन असतील तर त्याचा परिणाम एफ टू जनरेशनवर कसा होतो. रेशो हा 9:3:3:1 येत नाही, कारण का ते जीन जे आहे ते क्लोज असल्यामुळे क्रॉसिंग ओव्हरच्या वेळेला ते सेपरेट होत नाही, त्यामुळे रेशो 9:3:3:1 येत नाही. त्यानंतर 9वा जो पॉइंट आहे, देअर आर 4 टाईप्स ऑफ गॅमेट्स आर फॉर्म्ड. एक्झाम्पल कॅपिटल आर कॅपिटल वाय, स्मॉल आर कॅपिटल वाय, कॅपिटल आर स्मॉल वाय, स्मॉल आर स्मॉल वाय विथ
frequency of 25% of the total gamete produced. So this is about the law of independent assortment.